जीवनाच्या वाटेवर चालताना मी जगेन अथवा मरेन, आयुष्याच्या शेवटपर्यंत मी तुझ्यावरच प्रेम करेन. रूपापेक्षा स्वभावावरती प्रेम करा. रूप फसवेल पण स्वभाव कधीच फसवणार नाही. समोरचा व्यक्ती प्रेम करत नसताना त्याच्यावर प्रेम करणं म्हणजे वेड. घरात सर्व सुखसुविधा असल्या तरी घराला घरपण देणारी स्त्री जर दुःखी असेल तर सर्व व्यर्थ असतं. रोज हाच विचार करून रडायला येतं की एवढं प्रेम करून तुझ्यावर का तू समजू शकत नाहीस. माणसं जपायला काही अडचण नाही, पण माणसंसुद्धा त्या हिशेबाची असायला पाहिजेत. काही लोकांचं आयुष्यात असणं खूप असतं, मग त्या नात्याला काही नाव नसलं तरी चालेल. आयुष्य सगळेच चांगलं होतं असं नाही आणि सगळं वाईटच होतं असं नाही. चांगल्या वाईट अनुभवातून फक्त सुंदर आयुष्य जगायचं असतं. काही गोष्टींवर पाणी सोडायला शिकलं पाहिजे, तरच समाधान मिळतं. आयुष्यात सुखी राहायचं असेल ना तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची: कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नाही. माणसाची नीती चांगली असेल तर मनात भीती उरत नाही. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. आपलं पोट भरलेलं असलं की दुसऱ्याची भूक म्हणजे हावरटपणा वाटतो. एक स्त्री सर्व काही विसरू शकते, पण तिला आणि तिच्या मुलांना आपल्याच लोकांनी दिलेला परकेपणा कधीच विसरू शकत नाही. एक गोष्ट मनापासून सांगू, माझ्याकडं तुझ्यापेक्षा मौल्यवान काहीही नाही. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा. कारण देव संघर्ष करण्याची संधी फक्त त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक आवडती व्यक्ती असते, कोणाची सोबत तर कोणाची आठवणीत. ज्याच्यात जीव अडकलेला असतो नेमका तोच आयुष्यात नसतो. नातं, कुठल्याही नात्याला पकडून ठेवू नका. कारण तुम्हाला वाटतं की तुमच्यामुळंच ते तुमच्यासोबत आहेत, पण तसं नाही. त्यांना स्वतःची वेळ घेऊ द्या. त्यांना त्यांचं पर्सनल आयुष्य जगू द्या. आणि त्यानंतर पण त्यांना तुमच्यासोबत राहायचं असेल तर ते खरंच तुमच्यावर प्रेम करतायत. नाहीतर मग काहीच नाही, फक्त ते वेळ घालवण्यासाठी तुमच्यासोबत होते. आयुष्यात वय हे फक्त कागदोपत्री असतं. कर्तव्य आणि जबाबदारी माणूस आयुष्यभर पार पाडत असतो. आपल्याकडे इतरांना देण्यासाठी काही नसेल तरी चालेल, पण समोरच्याला मान सन्मान आणि आदर नक्की देता आला पाहिजे. ना कसली मागणी ना कसला स्वार्थ, फक्त तुझ्यासोबत आयुष्य जगायचंय हाच वेडा हट्ट.